Welcome back everyone. This is your second chapter, Proficiency in Writing Skill. We will be discussing in this chapter process of writing, features of writing, types of writing, and practice in speaking and writing. So first of all, we will start with the first point, process of writing. In this process of writing, there are mainly 6 stages and how the writing is done, that one we will see. The first of all, I will read here. On your screen you can also see. Writing is the fourth skill in language learning. It involves many manual skills such as holding a pencil or pen, controlling muscles of fingers, holding a notebook properly, and hand-eye coordination, and copying the letters correctly. सो विद्यार्थी मित्रांनो, प्रोसेस ऑफ रायटिंग ही कशी आहे की ही एक चौथी स्किल आहे लँग्वेज मधलं, आणि यामध्ये बऱ्याचशा ज्या मॅन्युअल स्किल्स आहेत त्या असतात की पेन्सिल किंवा पेन हातात पकडणे, बोटांमध्ये व्यवस्थित पद्धतीने पकडणे, त्यानंतर आपले जे मसल्स आहे, फिंगरचे मसल्स आहेत त्यांना कंट्रोल करणे, त्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस असणे, होल्डिंग अ नोटबुक प्रॉपरली, नोटबुक व्यवस्थितपणे पकडणे, त्यानंतर हँड आय कोऑर्डिनेशन, हातांचं आणि आईचं कोऑर्डिनेशन व्यवस्थितपणे असणं, समोरच्या फळ्यावरनं जे लेटर्स आहेत, वर्ड्स आहेत, ते जसल्या जसे व्यवस्थित पद्धतीने कॉपी करणं, या सर्व मॅन्युअल स्किल्स या रायटिंग स्किलमध्ये असायला लागतात. Unless sufficient practice in listening, speaking, and reading is given, the teacher should not introduce writing. Writing is expected to be logical and properly organized. आणि असंही म्हटलं जाते की जोपर्यंत मुलांना लिसनिंग, स्पीकिंग आणि रिडिंगची प्रॅक्टिस प्रॉपरली दिली गेलेली नाही, तोपर्यंत टीचरने रायटिंग त्यांना इंट्रोड्यूस करू नये किंवा रायटिंगचा जो पार्ट आहे तो घेऊ नये. आणि आताच्या बालवाटिकामध्येही पण पहिले 3 महिने 12 सप्ताह मुलांना फक्त लिसनिंग, रीडिंग आणि स्पीकिंग हे जे स्किल्स आहेत तेच दिलेले असतात. रायटिंग स्किलवरती त्यांचा जोर कमी असतो, आणि जोपर्यंत मूल लिसनिंग, स्पीकिंग आणि रीडिंग स्किलमध्ये परफेक्ट किंवा व्यवस्थितपणे त्याचा फीडबॅक देत नाही, तोपर्यंत टीचर रायटिंग स्किलला इंट्रोड्यूस लवकर करत नाही. रायटिंग इज एक्सपेक्टेड टू बी लॉजिकल अँड प्रॉपरली ऑर्गनाइज्ड. Now in this chapter we are going to see process of writing. So in this process of writing there are mainly 6 steps in this process, and one by one we are going to see that. First of all, I will read the names of 6 stages. First stage is generating ideas for writing. Second one is drafting, then editing. Fourth one is modifying. Fifth one is revising. And the last sixth step is presenting writing. With these 6 steps, we can complete our writing. First step is generating ideas for writing. This one we will see. First of all, we have to think about the topic. We have to think clearly what we want to say, what is our intention and objective behind writing. This we call that pre-writing stage. Try to recollect the information about the topic you have selected. Remember the memories about the topic. Even we can make a list of items which have proper association with the topic. Every time we have to think clearly about the reason as well as the purpose of writing. Finding a topic and fixing it is hard task. When we want to write any topic, our purpose is one of the 3 reasons mentioned here after. रायटिंग करण्याची सर्वात महत्त्वाची स्टेप किंवा पहिली स्टेप, जिला आपण प्री रायटिंग स्टेज असे म्हणतो, ती आहे जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग. लिहिण्यासाठी, कोणती गोष्ट लिहिण्यासाठी मेन जी गोष्ट लागते ती आहे की टॉपिक. आपण कशावरती लिहिणार आहोत हे आपल्या मनामध्ये एकदम क्लिअरली पाहिजे. आपलं इंटेन्शन काय आहे, त्याच्या मागचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, आपल्याला वाचणाऱ्यापर्यंत कोणती गोष्ट पोहोचवायची आहे, हे आपल्या मनामध्ये एकदा जर क्लिअर असलं, टॉपिक जर क्लिअर असला, तर आपण तो व्यवस्थित पद्धतीने लिहू शकतो. तर हा टॉपिक लिहिताना की त्याविषयीची अधिक माहिती मनामध्ये साठवणे, रिकॉल करणे, रिकलेक्ट करणे, त्याचबरोबर संबंधित असणाऱ्या सर्व विषयांची, उपविषयांची यादी करून ठेवणे, आणि त्याचबरोबर एव्हरी टाइम वी हॅव टू थिंक क्लिअरली अबाउट द रिझन. आणि प्रत्येक गोष्ट लिहिताना, पॅसेज लिहिताना, लाईन लिहिताना आपल्या मनामध्ये एक गोष्ट क्लिअर असली पाहिजे की ती लाईन त्या आपण ज्या पर्पजसाठी लिहितोय त्या रिझनला ती सपोर्ट करते आहे की नाही, आपला पर्पज ऑफ रायटिंग त्याने सिद्ध होत आहे की नाही, हे बघितलं पाहिजे. फाइंडिंग अ टॉपिक अँड फिक्सिंग इट इज अ हार्ड टास्क. समजा एखाद्या टॉपिकवरती आपल्याला लिहायचं आहे, तर तो एक डिफिकल्ट टास्क होऊ शकतो. When we want to write on any topic, our purpose is one of the 3 reasons mentioned hereafter.
पण जर ह्या तीन गोष्टींपैकी एक एक जर टॉपिकचा पर्पज असेल तर आपण ती रायटिंग व्यवस्थित पद्धतीने लिहू शकतो. तर ते तीन पर्पज कोणते आहेत किंवा रिझन्स कोणते आहेत ते बघूया. फर्स्ट रिझन इज टू मेक सम टू डू समथिंग. सेकंड वन इज टू मेक समवन understand something. Third reason is to make someone to feel something. In other words, this can be called as persuasion, exposition, and expression. या तीन रिझन पैकी आपले एक पर्पज असू शकतो की टू मेक सम टू डू समथिंग. एखाद्याला काहीतरी करायला लावायचं आहे, ते करण्यासाठी आपण लिहू शकतो. दुसरा आहे टू मेक समवन टू अंडरस्टँड. एखाद्याला समजावण्यासाठी एखादी गोष्ट आपण लिहून देऊ शकतो. तिसरी आहे टू मेक समवन टू फील समथिंग. एखाद्याला काहीतरी फील करण्यासाठी आपण ती गोष्ट लिहू शकतो. याचाच अर्थ आहे की एखाद्याला काही काम सांगायचं असेल तर ते आपण लिहून सांगू शकतो. किंवा टू मेक समवन टू अंडरस्टँड. एखाद्याला एखादा टॉपिक जर समजून द्यायचा असेल तर तो आपण लिहून समजावून देऊ शकतो. किंवा एखाद्या वस्तूविषयी किंवा एखाद्या घटनेविषयी फिलिंग द्यायची असेल एखाद्याला तर ती ही आपण लिहून देऊ शकतो. की एक्झाम्पल आहे की स्टोरीज, कविता ह्याद्वारे आपण एखाद्याला समवन टू फील अबाउट समथिंग करू शकतो. तर हे आपल्या रायटिंगचे तीन रिझन्स असू शकतात. ही होती पहिली स्टेप की जी खूप इम्पॉर्टंट आहे की जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग. की राईट करण्यासाठी एखादा पॉईंट आपण जनरेट करूया. आपला लिहिण्याचा टॉपिक कोणताही असू शकतो, पण वर सांगितल्याप्रमाणे त्याचं एक रिझन असू शकतं. आणि हे रिझन मे बी एक्झामला पण विचारलं जाऊ शकतं की टू मेक समवन टू डू समथिंग, टू मेक समवन टू अंडरस्टँड, अँड थर्ड वन इज टू मेक समवन टू फील समथिंग. आता काहीतरी लिहित असताना त्या विषयीचे सब पॉईंट्स जे आहे ते टॉपिकला रिलेट करणारे पाहिजे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट अँड व्हॅल्युएबल रिलेशन टू द पर्पज टॉपिक ऑफ रायटिंग. लिहिताना व्यवस्थित पद्धतीने व्हॅल्युएबल आणि इम्पॉर्टंट शब्द वापर. अशा पद्धतीने फर्स्ट स्टेज आपण कंप्लीट करू शकतो. द सेकंड स्टेज इज ड्राफ्टिंग. पॉईंट सिलेक्ट झाल्यानंतर एखादा टॉपिक सिलेक्ट झाल्यानंतर त्याचं ड्राफ्टिंग कसं करायचं, दॅट इज द सेकंड स्टेज. ड्राफ्टिंग इज द सेकंड स्टेप ऑफ द प्रोसेस ऑफ रायटिंग. प्रोसेस ऑफ रायटिंगची ही सेकंड स्टेप आहे ड्राफ्टिंग. यू हॅव मेड अ लॉंग लिस्ट अबाउट द सब पॉईंट्स अबाउट द टॉपिक इन द फर्स्ट स्टेप. आपण जी पहिली जे आहे की जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग, ह्यामध्ये एक टॉपिक सिलेक्ट केला आणि त्या टॉपिकशी रिलेटेड असणारे भरपूर सारे सब टॉपिक सब पॉईंट्स एकत्र करून लिहून घेतले. हे फर्स्ट स्टेपमध्ये केलं. नाव थिंक प्रॉपरली अँड टिक मार्क अकॉर्डिंगली अबाउट विच पॉईंट्स शुड बी इन्क्लूड अँड विच पॉईंट्स टू बी एक्सक्लुडेड. आता हे जे पॉईंट्स लिहिले आहेत त्याला टिक मार्क करायचं की कोणता पॉईंट आपल्याला समाविष्ट करायचा आहे आणि कोणत्याला आपण निग्लेक्ट करू शकतो. विच डिटेल्स आर रिक्वायर्ड. मेक अ सिक्वेन्स ऑफ पॉईंट्स. ऑलवेज थिंक अबाउट युअर पर्पज अँड ऑडियन्स वाईल सिलेक्टिंग द पॉईंट्स अँड डिटेल्स. आता की आपल्याला कोणासाठी लिहायचं, लहान मुलांना लिहायचं असेल तर त्या पद्धतीने त्यांच्या वयोगटानुसारच आपल्याला शब्द वापरायचे असतील. जर आपली ऑडियन्स जर मॅच्युअर असेल तर त्या पद्धतीने उदाहरणे द्यावे लागतील. तर आपल्याला ती लिस्ट बनवल्यानंतर कोणते कोणते टॉपिक्स रिअली कनेक्ट करतील ऑडियन्सशी त्याच्यावरती टिक मार्क करून ते टॉपिक ठेवायचे. आणि जे विषयाला धरून नाहीत अशा टॉपिक्सला आपण निग्लेक्टही करू शकतो. रायटिंग विदाउट प्रॉपर ऑर्डर विल बी कन्फ्युजिंग टू ऑडियन्स. आणि लिहिताना एक क्रमबद्धपणा असला पाहिजे टॉपिकमध्ये. टॉपिक कसा लिहितोय हेही आपण ध्यानात घेतलं पाहिजे. देन स्टार्ट रायटिंग द कंटेंट. आणि ड्राफ्टिंग करताना म्हणजे आता लिहायला मेन सुरुवात करायची आहे की एक आयडिया घेतल्यानंतर ती लिहिणं म्हणजे ड्राफ्टिंग. नाव द थर्ड स्टेज इज एडिटिंग. Editing is the third step. Editing means rewriting the content in a more effective language. Write appropriate words, proper sentences, make logical paragraphs, check the grammatical constructions, make corrections if any. Write in such a way that it will increase the actual communication with the audience. तिसरी जी ही स्टेज आहे ती आहे एडिटिंग. एडिट करणं म्हणजे रिराईट करणं. जो कंटेंट आपण लिहिलेला आहे, जे सिलेक्शन केलेलं आहे सब टॉपिकचं, त्याच्याविषयी आपण त्या प्रॉपर सेंटेन्समध्ये लिहू शकतो. ॲप्रोप्रिएट वर्ड्स वापरणे, लॉजिकल पॅराग्राफ्स लिहिणे, जर एखादी ग्रॅमॅटिकली मिस्टेक असेल तर ती सुधारणे, ग्रॅमॅटिकली कन्स्ट्रक्शन व्यवस्थित करणे, शब्दरचना व्यवस्थित करणे, वाक्यरचना व्यवस्थित करणे. आणि
राईट इन सच अ वे दॅट इट विल इन्क्रीज द ॲक्च्युअल कम्युनिकेशन विथ द ऑडियन्स. आणि आपल्या ऑडियन्सला टार्गेट करून आपण त्यांच्याशी जास्तीत जास्त ॲक्च्युअल कम्युनिकेशन कसं होईल अशा प्रकारच्या शब्दांचे सिलेक्शन आपण केलं पाहिजे. आणि तशा प्रकारे एडिटिंगमध्ये आपण परत लिहू शकतो. दिस इज द स्टेज ऑफ प्रूफ रिडिंग. चेक इफ एनी रिपिटेशन इज देअर. ही एक प्रूफ रिडिंगची अवस्था आहे आणि इथे आपण चेक करू शकतो की आपण काही रिपीट तर नाही केलं, एखादी लाईन किंवा एखादी लाईन निग्लेक्ट तर नाही केली. देअर शुड बी क्लॅरिटी इन थॉट्स. राईट प्रॉपर पंक्च्युएशन मार्क्स. आणि ह्या एडिटिंगच्या स्टेजमध्ये पूर्णपणे आपली प्रूफ रिडिंग पण होत असते आणि आपल्याला जे लिहायचं आहे, ज्या ऑब्जेक्टिव्हसाठी, ज्या ध्येयासाठी आपण लिहितो आहे ते पूर्ण होतंय की नाही ह्याचाही पडताळा आपण यात घेऊ शकतो. त्याचबरोबर वाक्यांमध्ये पंक्च्युएशन मार्क्स, विरामचिन्ह जे आहेत ते प्रॉपरली दिले गेलेले आहेत की नाही हेही आपण तिथे बघू शकतो. इथेच आपण हेही बघू शकतो की एखादा शब्द आपण पुन्हा पुन्हा वापरला आहे का किंवा एखादा शब्द रिपीट झालेला आहे का, हेही या एडिटिंगच्या स्टेजमध्ये आपण बघू शकतो. लिहित असताना कधी कधी आपण एखादं डिफिकल्ट सेंटेन्सही लिहिलेलं असतं आणि प्रूफ रिडिंग करताना एडिटिंगच्या मध्ये आपण ते वाचायचं आहे आणि जर ते खूपच हार्ड असेल, डिफिकल्ट असेल, समजून न येणारं असेल तर त्याला आपण एका सिम्पल वन सेंटेन्समध्येही करू शकतो. ही झाली थर्ड स्टेज ऑफ रायटिंग जी आहे एडिटिंग. चौथी स्टेज आहे मॉडिफाईंग. फोर्थ stage is modifying. Type and print the content if possible. Then take a red pen and start slashing unnecessary sentences. Take a rest for 1 or 2 days. Then read the content loudly and think yourself that you are the audience. Keep short paragraphs. Write short sentences. If they are very long, instead of using more adjectives and adverbs, use proper nouns and verbs to express the idea. Don't write words like seems to be, it appears, etc. because they don't give support to your statements. ह्या स्टेजमध्ये, मॉडिफाईंगच्या स्टेजमध्ये आपण एडिटिंग केल्यानंतर एक प्रिंट काढून घ्यायची आहे जे लिहिलेलं आहे त्याची, एक रेड पेन घ्यायचा आणि जे जे अननेसेसरी वाटते ते सेंटेन्स खोडून टाकायचे. 1-2 दिवसाच्या गॅप नंतर पुन्हा आपण ते लाऊडली रीड करायचं, जसं की आपणच खुद ऑडियन्स आहोत आणि त्या पद्धतीने आपण जर रीड केलं तर आपल्याला लगेच कळायला लागेल. शॉर्ट पॅराग्राफ रीड करायचे आहेत आणि जे जे सेंटेन्सेस आपल्याला मोठे वाटत आहेत ते ते सेंटेन्सेस ते ते सेंटेन्स आपण खोडून त्याऐवजी मोर ॲडजेक्टिव्ह, क्रियाविशेषण किंवा क्रियापद, म्हणी, वाक्प्रचार यांचा वापर करून जास्तीत जास्त एक्सप्रेसिव्ह बनवण्याचा प्रयत्न आपण इन्स्टेड ऑफ मोठ्या सेंटेन्सच्या ऐवजी आपण करू शकतो. डोंट राईट वर्ड्स लाईक सीम्स टू बी, इट ॲपियर्स. आपल्या लिखाणामध्ये सीम्स टू बी, ॲपियर्स, वाटतंय, शक्यता असेल अशा शब्दांचा वापर आपण पूर्णपणे टाळायचा आहे, कारण ते आपल्या पर्पजला, आपल्या स्टेटमेंटला सपोर्ट करत नाही आणि एक द्विधा मनस्थिती वाचणाऱ्याची पण होत असते आणि आपला जो पर्पज आहे रायटिंगचा तो साध्य होत नाही. त्यामुळे ह्या मॉडिफाईंगच्या स्टेजमध्ये आपण ह्या गोष्टी जर असतील तर त्या त्वरित डिलीट करून आपण दुसरे सेंटेन्स त्याऐवजी वापरायचे आहेत. Now, the fifth stage is revising. Revising means reseeing, rewriting, revisioning the content. Our written content should make a proper sense to a reader. A reader should know exactly what you want to say. रिवायझिंग म्हणजे पुन्हा पुन्हा बघणे, पुन्हा वाचणे, एकदा रिवाईज करायचं, कंटेंट एकदा रिवाईज करणे आणि आपलं जे कंटेंट आहे त्याचा एक प्रॉपर सेन्स बनला पाहिजे वाचकापर्यंत, की आपल्याला त्या पॅसेजद्वारे, त्या पॅरेग्राफद्वारे काय म्हणायचं आहे. ते जर त्या वाचणाऱ्यापर्यंत पोहोचलं तर आपला जो उद्देश आहे लिहिण्याचा तो पूर्ण होतो. त्याचमुळे आपण हा जो रिवायझिंगची जी स्टेज आहे ती मॉडिफाईंगच्या 1-2 दिवसानंतर करायची आहे. वन वे ऑफ रिवायझिंग द कंटेंट इज टू आस्क समवन एल्स टू रीड युअर रायटिंग लाऊडली. जसं की आपण मॉडिफाईंगमध्ये आणि एडिटिंगमध्ये स्वतः प्रूफ रिडिंग करतो आणि मॉडिफाईंगमध्ये स्वतः वाचतो, जसं की आपण वाचक आहोत. तर ह्या रिवायझिंगच्या स्टेजमध्ये आहे आपण दुसऱ्याला रिक्वेस्ट करायची आहे की तुम्ही हे वाचा आणि तुम्हाला काय वाटतंय तो त्याचा फीडबॅक घ्यायचा आहे. आता याचा एक फायदा असा होतो की तो मोठ्याने वाचत असताना आपण लिसनर असतो आणि आपण ऐकत असताना एकतर तो मिस्टेक फाइंड करून देऊ शकतो किंवा आपल्याला आपली मिस्टेक ऐकताना रिअलाइज होऊ शकते. इन दिस स्टेज ॲड, डिलीट ऑर रिअरेंज द कंटेंट इफ रिक्वायर्ड. आणि ह्या स्टेजमध्ये आपण एखादी लाईन, एखादा पॅरेग्राफ, एखादं सेंटेन्स, स्टेटमेंट डिलीट करू शकतो,
ऍड करू शकतो किंवा रिअरेंज करू शकतो. द टोन स्टाईल अँड द कंटेंट पार्ट शुड बी अप्रोप्रिएट. द गोल ऑफ दिस स्टेज इज टू इम्प्रूव्ह द ड्राफ्ट. आणि या स्टेजचा हा एक मेन मोटिव्ह आहे की आपल्याला जे लिहायचं आहे ते इम्प्रूव्ह करायचं आहे, ते एकदम व्हॅलिड करायचं आहे. आणि याच्यामध्ये जी लिहिलेली टोन आहे, स्टाईल आहे आणि कंटेंट आहे ते ॲप्रोप्रिएट आहे की नाही हे या रिवायझिंगच्या स्टेजमध्ये बघितलं जातं. नाव द सिक्स्थ अँड द लास्ट स्टेज ऑफ प्रोसेस ऑफ रायटिंग इज प्रेझेंटिंग रायटिंग. After completing all these 5 steps, our paper or our idea is ready. Topic is ready for presentation. You have to present it before the audience. Think about the facilities available to you for the presentation. For example, visual aids, sound system, light. Think about the occasion where you are going to present your write-up. Think about the audience in terms of size and familiarity with you as well as topic. Your previous experience of presentation, if any, should be considered. Think about your familiarity with the topic. Decide whether you think about the audience participation. Take your own time for presentation. Do the best work and show your creativity. या स्टेजमध्ये आहे प्रेझेंटिंग रायटिंग. आता या सर्व 5 स्टेज कंप्लीट केल्यानंतर शेवटची स्टेज आहे की आपण आपली रायटिंग कुठेतरी प्रेझेंट करतोय. मग आपण ती प्रेझेंट करताना आपल्याला कोणती फॅसिलिटी अवेलेबल आहे, कोणतं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे आहे, समजा व्हिज्युअल एड्स आहेत का, साऊंड सिस्टम आहे का, कम्प्युटर आहे का, ती आपण कोणत्या ओकेजनला एखाद्या समारंभामध्ये किंवा एखाद्या शाळेच्या कार्यक्रमामध्ये ते रीड करणार आहोत का आपलं राईटअप ते बघायचं आहे. ऑडियन्स कोणती आहे, स्टुडंट्स आहेत का, पालक आहेत का, किंवा कोण आपले ऑडियन्स आहेत आणि ती त्या टॉपिकची फॅमिलिरिटी आहेत का, कनेक्ट करतो का तो टॉपिक, हे सर्व गोष्टी आपण त्या प्रेझेंट करताना बघितलं पाहिजे. आणि आपला प्रिव्हियस एक्सपिरियन्स जो आहे प्रेझेंटेशनचा तोही इथे कन्सिडर केला पाहिजे. डिसाईड वेदर यू थिंक अबाउट द ऑडियन्स पार्टिसिपेशन. आणि तुम्ही हे बघितलं पाहिजे की ऑडियन्सला तुम्ही राईटअपचा पार्ट केलेला आहे की नाही. टेक युअर ओन टाइम फॉर प्रेझेंटेशन. डू द बेस्ट वर्क अँड शो युअर क्रिएटिव्हिटी. एक रचनात्मकता किंवा क्रियात्मकता दाखवून आपण आपलं प्रेझेंटेशन व्यवस्थितपणे आपल्या ऑडियन्स समोर, रीडर्स समोर देऊ शकतो. The second main topic is features of writing. Now we are going to consider the various features of writing. These are various qualities of criteria of good writing. एक चांगला लेखक किंवा लिखाण करणारा कोणत्या क्रायटेरियानुसार लिखाण करतो हे जर बघायचं असेल तर खाली दिलेल्या पॉईंट्सनुसार आपण ते बघू शकतो. की पहिला पॉईंट आहे युजिंग ॲप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी. सेकंड इज ग्रॅमॅटिकली करेक्ट. थर्ड वन इज हँडरायटिंग. फोर्थ वन इज पॅराग्राफ मेकिंग. Fifth one is discourse markers. Sixth one is coherence and cohesions. So these are features of writing. We will see one by one. First one is using appropriate vocabulary. Selection of appropriate or exact words which convey the exact meaning is very important in speaking as well as writing. A reader can visualize a sentence by precise words. आपल्याकडे जर चांगला उत्तम शब्दसंग्रह असेल आणि त्यांचं सिलेक्शन जर आपल्याला व्यवस्थितपणे करता येत असेल तर आपण एक उत्तम लेखक बनू शकतो. जसं की एक्झॅक्ट वर्ड आणि त्याचा ॲप्रोप्रिएट जो वर्ड आहे त्याचा समानार्थी शब्द नाही तर तो ॲक्च्युअल जो वर्ड आहे तो आपण जर यूज केला तर त्याचा एक्झॅक्ट मिनिंग तो आहे जो रीडरपर्यंत पोहोचतो. आणि हा एक्झॅक्ट मिनिंग वापरणं हे स्पीकिंगमध्ये तसंच रायटिंगमध्ये खूप खूप इम्पॉर्टंट आहे. रीडर कॅन व्हिज्युअलाइज अ सेंटेन्स बाय प्रिसाइज वर्ड्स. जो मेन शब्द आहे त्या शब्दाने जो रीडर आहे तो व्हिज्युअलाइज करतो. एक दृश्य त्याच्या डोळ्यासमोर उभं राहतं. त्यामध्ये ॲक्टिव्ह वर्ब्स, कॉन्क्रीट नाउन्स अँड स्पेसिफिक ॲडजेक्टिव्स, क्रियापद असतील, त्यानंतर नाउन्स असतील, प्रोनाउन्स असतील किंवा स्पेसिफिक ॲडजेक्टिव्ह असतील, हे जर प्रॉपरली आपण यूज केलं तर वाचणाऱ्याच्या डोळ्यासमोर एक प्रसंग तयार होतो आणि तो एक उत्कृष्ट नमुना लिखाणाचा मानला जातो. जसं आपण कथा कादंबरी वाचत असताना एखादा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर घडतोय की काय असं जेव्हा वाटतं तेव्हा तो एक उत्कृष्ट लिखाणाचा नमुना आपण म्हणतो. आणि हाच उत्कृष्ट पद्धतीचा नमुना जो आहे तो कशाद्वारे घडतो तर युजिंग ॲप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी. जे शब्द आहेत
जो मुख्य शब्द आहे तो वापरला गेल्याने किंवा ॲडजेक्टिव्ह असतील, नाऊन असतील, ह्या गोष्टी जर वापरल्या तर आपल्या लिखाणात एक जिवंतपणा येत असतो. It is said that good writers use adjectives sparingly and adverbs rarely letting their nouns and verbs do the work. असं म्हटलं जातं की गुड रायटर जो आहे तो ॲडजेक्टिव्ह एकदम व्यवस्थितपणे वापरतो आणि ॲडवर्ब जे आहे ते नाउन्स आणि वर्ब्सला एकदम रेअरली काम करू देतात. म्हणजे जे काही लिखाणाचं जे दोन आपण जे म्हणूया की जो मेन धुरा जे सांभाळतात ते ॲडजेक्टिव्ह आणि ॲडव्हर्ब्स जे असतात ते सांभाळतात आणि नाउन्स प्रोनाउन्स ह्या सगळ्या गोष्टी रेअरली त्या समोर येत असतात रीडरच्या. There are some words which are having similar meaning. Don't confuse with them. Use the correct words which are having the exact shade of meaning. आता समानार्थी शब्द म्हणजे असं नाही की तोच शब्दाचा तोच अर्थ होऊ शकतो. काही काही शब्द समानार्थी असतात पण त्यांचा मिनिंग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा असू शकतो. तर रीडरला किंवा लिहिताना आपण अजिबात कन्फ्यूज नाही व्हायचं आहे की जो ज्याचा रिअल मिनिंग आहे तोच शब्द त्या एक्झॅक्ट शेडचा शब्द आपल्याला लिखाणामध्ये वापरायचा आहे. use the correct and accurate vocabulary is the first important criterion of your writer. तर चांगलं लिहायचं असेल तर उत्तम शब्द, ॲक्युरेट शब्द, अचूक शब्दांची व्होकॅब्युलरी, शब्दसंगती, शब्दसंग्रह आपल्या जवळ असला पाहिजे आणि हाच मेन क्रायटेरिया आहे कशाचा की उत्तम लिखाणाचा. द सेकंड स्टेज इज किंवा सेकंड क्रायटेरिया आहे जो ग्रॅमॅटिकली करेक्ट. Written language is more complex with comparison to spoken language. Grammatical correctness involves spelling, punctuations, grammar and style. आता रिटन लँग्वेज जी आहे कोणती असेल तर ती खूप कॉम्प्लेक्स आहे. एकदा लिहिलं ते लिहिलं आणि जे स्पोकन लँग्वेजमध्ये आपली ग्रॅमॅटिकल मिस्टेक जी आहे ती लवकर समजू येत नाही आणि ग्रॅमॅटिकल स्पीकिंग लँग्वेजमध्ये आपण पंक्च्युएशन मार्क्स जे असतात ते आपण बोलून दाखवत असतो. ते कुठेही दृश्य स्वरूपात नसतात. पण एकदा जर आपण लँग्वेज राईट केली, जी प्रिंट झाली, त्यामध्ये आपल्याला पंक्च्युएशन मार्क दिसतात, स्पेलिंग दिसतात, ग्रामर दिसतात. बोलताना आपण प्रत्येक शब्दाचं स्पेलिंग बोलत नाहीये. त्यामुळे इंग्लिश जेव्हा आपण बोलतो तेव्हा ती सोपी असते आणि जेव्हा आपण लिहायला घेतो तेव्हा आपल्याला बऱ्याच वेळेस अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे दिस सेंटेन्स इज डन राईट. रिटन लँग्वेज इज मोर कॉम्प्लेक्स विथ कंपॅरिझन टू स्पोकन लँग्वेज. स्पोकन लँग्वेज आणि रिटन लँग्वेजचं जर कंपॅरिझन केलं तर स्पेलिंग आपल्याला लिहायला लागते, त्यानंतर पंक्च्युएशन मार्क्स द्यावे लागतात, ग्रामरचा आपल्याला विचार करावा लागतो आणि जी लिहिण्याची स्टाईल आहे जे त्याही आपल्याला व्यवस्थितपणे लक्षात घ्यावं लागतं. If a spelling of a word is misspelled, it can create a confusion among readers and it results into misinterpretation of the given message. एका जरी शब्दाचं स्पेलिंग इकडच्या तिकडे जर झालं तर पूर्ण पॅसेजचा अर्थ आणि जो रीडर आहे तो मिसइंटरप्रेट करू शकतो, ज्याचा तो अर्थाचा तो अनर्थ घेऊ शकतो आणि जो आपल्याला मेसेज द्यायचा आहे, जे आपलं पर्पज आहे, जे ध्येय आहे आणि जे ऑब्जेक्टिव्ह आहे, जे आपल्याला वाचकांपर्यंत पोहोचवायचं होतं, तेच जर त्यांनी त्याचा मिनिंग उलटा जर घेतला तर आपल्या लिहायला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे आपण स्पेलिंग जे आहेत ते व्यवस्थितपणे सर्च करून आणि मगच लिहायचे आहेत. Hence, proofreading should be done to correct the mistake. Punctuation mark also very important from the exact shade of meaning. जसं स्पेलिंग्स इम्पॉर्टंट आहेत तसेच पंक्च्युएशन मार्क्स ही खूप इम्पॉर्टंट आहेत. प्रूफ रिडिंगच्या द्वारे आपण ह्या सर्व जर मिस्टेक झालेल्या असतील, स्पेलिंग मिस्टेक असेल, पंक्च्युएशन मार्क्स असतील तर त्या आपण टाइम टू टाइम वी हॅव टू करेक्ट देम अँड वी हॅव टू use the exact shade of the spelling or the word as well as the punctuation mark also. Now we will see one funny example of how the punctuation marks can create or they can make a different sense of the sentence. Now in front of on your screen you can see two lines. First line is sit down boys, ordered the coach. In this sentence we can clearly see the two commas are given and double inverted comma is also there and separately ordered the coach is given.
Now read the second line. Sit down. Okay. And boys ordered the coach. Now in the first line we will read like this. Sit down, boys ordered the coach. And in the second line, because of the punctuation mark, we will read sit down, boys ordered the coach. In these two lines, the meaning of the sentence is changed because we have given the wrong punctuation mark in the second sentence. Now this one is a funny example. आणि अशा पद्धतीने जर स्पेलिंग जर चुकलं तर पूर्ण अर्थ चेंज होतो. त्याप्रमाणे एक कोमा जर चुकला, एक पंक्च्युएशन मार्क जरी चुकलं तरीही शब्दाचा किंवा वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलला जातो. त्यामुळे आपल्याला पंक्च्युएशन मार्कचाही खूप व्यवस्थितपणे विचार करायचा आहे. पर्टिक्युलरली कोमाज अँड पंक्च्युएशन मार्क्स आर नॉट युज्ड करेक्टली. सब्जेक्ट वर्ब अरेंज इज इम्पॉर्टंट इन grammar. So also subject, verb and complete thought are essential to make a complete sentences. जरी कोमा आणि पंक्च्युएशन मार्क जर करेक्ट असले पण सब्जेक्ट आणि व्हर्बचं अरेंजमेंट किंवा ॲग्रीमेंट जे आहे ते जर करेक्ट नसेल तर आपलं जे थॉट्स आहेत ते एक कंप्लीट सेंटेन्स बनवू शकत नाही. दॅट्स वाय करेक्ट स्पेलिंग, correct punctuation marks, grammar, style, subject, verb, object, agreement, all these things are very essential while writing. Now, the third point is handwriting. Good handwriting is easier to read. It is also an important feature of handwriting. It creates a good impression about the writer. Handwriting म्हणजेच हस्ताक्षर. चांगलं जे हस्ताक्षर आहे, सुंदर हस्ताक्षर हे वाचण्यासाठी खूप इझी असतं. त्यामुळेच हे एक इम्पॉर्टंट फीचर बनले आहे रायटिंगचं. स्वच्छ हस्ताक्षर जर असेल तर एक गुड इम्प्रेशन रायटरच्या बद्दल रीडरच्या मनामध्ये बनत असतं. फॉर गुड हँडरायटिंग द फॉलोइंग पॉईंट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. सॉफ्ट ग्रीप ऑफ पेन ऑर पेन्सिल, की जी पेन किंवा पेन्सिल पकडण्याचं जे तंत्र आहे बोटांमध्ये व्यवस्थित हाताचा वापर करून, रिस्टचा वापर करून, ते खूप इम्पॉर्टंट आहे. सेकंड वन इज यूज लाईन पेपर व्हाईल प्रॅक्टिस. हँडरायटिंगचा जेव्हा आपण सराव करत असतो त्यावेळेस हे खूप इम्पॉर्टंट आहे की जे लाईन आहे, सिंगल लाईन असेल, 4 लाईन असेल किंवा डबल लाईनची नोटबुक असेल, त्या पेपरचा आपण वापर केला पाहिजे, जेणेकरून आपली हँडरायटिंग एका सरळ रेषेमध्ये येईल आणि आपली व्यवस्थितपणे इंग्लिश लिहिण्याची प्रॅक्टिस होईल. सिट अपराईट बट इन अ कम्फर्टेबल पोझिशन. आणि आपण जेव्हा लिहायचं असेल तेव्हा आपल्याला बसून लिहायचं आहे, व्यवस्थितपणे कम्फर्टेबल होऊन. त्याच पद्धतीने सीक इन्स्पिरेशन फ्रॉम दोज हुज हँडरायटिंग इज गुड. ज्यांचे हँडरायटिंग गुड आहे त्यांच्याकडून आपण एक इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे आणि आपलं हँडरायटिंग सुधारण्याचा व्यवस्थितपणे प्रयत्न केला गेला पाहिजे. स्टडी द कर्सिव्ह स्क्रिप्ट. कर्सिव्ह रायटिंग जे आहे इंग्लिशमध्ये ते आपण शिकल्यानंतर आपला लिहिण्याचा जो स्पीड आहे तो वाढतो, तसंच आपली हँडरायटिंगही सुंदर दिसते. यूज युअर होल आर्म टू राईट. आपलं जो आपण ज्या हाताने लिहितो त्या हाताचे जे काही फिंगर्स यूज होतात ते रिस्ट आणि मनगटाचा जो मागचा भाग आहे तो व्यवस्थितपणे उचलून आणि लाईन टू लाईन जसं आपण पुढे लिहितो त्या पद्धतीने तो उचलून पुढे व्यवस्थितपणे लिहिला गेला पाहिजे. काही मुलं का फक्त फिंगर्स मूवमेंट करतात आणि खूप दूर गेल्यानंतर परत त्यांचा रिस्ट उचलतात आणि परत ठेवून परत लिहायचा प्रयत्न करतात, तर अशाने स्पीडही कमी होतो आणि हात लवकर दुखायला लागतात. सेट युअर पेपर ऑर नोटबुक प्रॉपरली. जेव्हा लिहित असतो आपण तेव्हा आपला पेपर किंवा जी नोटबुक असेल ती व्यवस्थित हाताखाली धरून त्याच्या खाली पॅड धरायचा आहे. टेबल असेल तर टेबल किंवा रायटिंग पॅड किंवा बेंच असेल तर बेंचवरती व्यवस्थित पद्धतीने नोटबुक ठेवून व्यवस्थित बसून आणि मगच लिहायची आपण प्रॅक्टिस करायची आहे. कीप प्रॉपर स्पेसिंग बिटवीन टू वर्ड्स. दोन शब्दांमध्ये योग्य प्रमाणात आपण अंतर ठेवू शकतो. जर आपल्याला योग्य अंतर जर नाही ठेवता येत असेल सुरुवातीला तर आपण एक दुसऱ्या पेनचा वापर करून किंवा पेन्सिलचा वापर करून मग एक शब्द लिहिल्यानंतर पेन्सिल ठेवून जेवढा स्पेस असेल त्यानंतर आपण दुसरा शब्द लिहायचा आहे, परत पेन्सिल किंवा इरेझर ठेवून आपण तिसरा शब्द लिहायचा आहे. ही प्रॅक्टिस आपण लहान मुलांना रायटिंग शिकवताना करू शकतो की यूज युअर इरेझर ऑर पेन्सिल व्हाईल रायटिंग टू कीप प्रॉपर स्पेसिंग बिटवीन टू वर्ड्स.
दोन शब्दांमध्ये योग्य अंतर ठेवण्यासाठी ही ट्रिक आपण वापरू शकतो. लिजिबिलिटी, फ्लुएन्सी अँड ब्युटी आर थ्री रिक्विसाइट्स ऑफ गुड हँडरायटिंग. तर गुड हँडरायटिंग करत असताना आपण किती व्यवस्थितपणे लिहितो, आपला स्पीड कसा आहे आणि आपला हस्ताक्षर वळणदार आहे की नाही, सुंदर आहे की नाही, ह्या सर्व गोष्टी गुड हँडरायटिंग मध्ये विचारात घेतल्या जातात. The next feature is paragraph making. Grouping similar points together is very essential in good writing. Ensure that each paragraph deals with a main theme. At or near the beginning of every paragraph, present the main theme in a sentence. Then develop the main point or theme in the following sentence of that paragraph. Ensure that each paragraph links smoothly with the previous one. The paragraph जे पाडतो आपण किंवा परिच्छेद जो म्हणू आपण, तो पाडत असताना आपला जो मेन पॉइंट आहे त्याविषयीचा जर दुसरा सब पॉइंट लिहायचा असेल तर दुसरा सब पॉइंट लिहिताना पहिला पॅराग्राफ सोडून दुसरा पॅराग्राफ पाडायचा आणि त्या पॅराग्राफ मध्ये तो एकच सब पॉइंट आपण क्लिअर करायचा. जर आपल्याला तिसरा सब पॉइंट लिहायचा असेल तर तिसरा पॅराग्राफ पाडायचा. आणि लिहित असताना मेनली हे लक्षात घ्यायचं की आपला विषयांतर नाही झालं पाहिजे, आपल्याला जी मेन थीम आहे ती वाचकांपर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे प्रत्येक पॅराग्राफ हा मेन लाईनशी, मेन थीमशी सपोर्टेड असला पाहिजे. आणि जर एखादी लाईन जर त्या मेन थीमशी जर मॅच करत नसेल तर ती लाईन आपण तुरंत डिलीट करायची आहे. त्यानंतर आपण बघूया की एन्श्योर दॅट इच पॅराग्राफ लिंक स्मूथली विथ द प्रिव्हियस वन. आणि एक माळ जी म्हणूया, एक शृंखला जी म्हणूया, एक साखळी जी म्हणूया, ती पॅराग्राफची वाटली पाहिजे की ह्या पॉईंट नंतर हा पॉईंट आपण डिस्कस केला, हा त्यानंतर हा लिहिला, तर एक स्मूथली कनेक्शन एकमेकांमध्ये पाहिजे. द फिफ्थ स्टेज इज डिस्कोर्स मार्कर्स. त्याला आपण मराठीत म्हणूया संवाद चिन्ह. तर हे बघूया. अ डिस्कोर्स मार्कर इज अ वर्ड और फ्रेज दॅट प्लेज अ रोल इन मॅनेजिंग अ फ्लो ऑफ डिस्कोर्स, लेक्चर ऑर टॉक. आपण बोलत असताना काही काही संवाद चिन्ह ते आपण वापरत असतो. हे संवाद चिन्ह के एकतर वर्ड्स असू शकतात किंवा फ्रेजेस असू शकतात. इट शोज द कनेक्शन बिटवीन व्हॉट इज सेड अँड व्हॉट इज टू बी सेड. It does not change the meaning of an earlier sentence, but it strengthens its meaning. Example of discourse markers. Now, डिस्कोर्स मार्कर्स हे असे असतात की जे आपण बोलले गेलो आहे त्याला सपोर्टिंग एक छोटंसं एक मार्कर देऊया किंवा चिन्ह किंवा संवाद चिन्ह असतं. हे शब्द बोलल्यानंतर त्यांना एक सपोर्ट मिळतो आणि दुसरं सेंटेन्स जे आपण बोलतो त्या दोघांमध्ये एक लिंक कनेक्ट करतात. की कोणते कोणते डिस्कोर्स मार्कर्स आहेत ते बघूया. ओके, यू नो, ॲक्च्युली, बेसिकली, ओ, वेल, नाव, देन, आय मीन, एक्सेट्रा. असे भरपूर सारे वर्ड्स आहेत जे आपण डेली बोलतानाही यूज करतो किंवा ऐकत असतो. डिस्कोर्स कनेक्टिव्स आर सो बिकॉज अँड बट or its purpose is to show relation with something, to compare two ideas, to contrast the ideas, to give supplementary ideas, to give logical sequence, to give example or to give summary. तर हे जे शब्द आहेत ते डिस्कोर्स मार्कर्स आहेत आणि हे बेसिकली यूज होतात की दोन गोष्टींचं कंपॅरिझन करण्यासाठी किंवा दोन्हीमध्ये कॉन्ट्रास्ट दाखवण्यासाठी, एकमेकांच्या पूरक आयडियाज दाखवण्यासाठी किंवा एक लॉजिकल सिक्वेन्स देण्यासाठीही आपण ह्या डिस्कोर्स मार्करचा वापर करू शकतो. त्यानंतर आहे कोहेरन्स अँड कोहेन्शन्स. Coherence means the content is logically sequenced, appreciably organized, easy to follow and understand. It means connection of ideas at the idea level. Cohesion means relationship and connectivities of ideas at the sentence level. Cohesionचा अर्थ असा आहे की कनेक्टिव्हिटी ऑफ आयडियाज ॲट द सेंटेन्स लेवल. सेंटेन्सच्या लेवलला कोहेन्शन होत असतं. Connection of sentence and paragraph with linking word. In short, coherence means the ideas thought is the writing are connected with the proper organization, and cohesion means ideas and thoughts are connected properly at the language level. ती लँग्वेज लेवल वरती जे ऑर्गनायझेशन कोहेन्शन्स असतं ते होत असतं आणि सेंटेन्स लेवलला ही आयडियाचं रिलेशनशिप हे होत असतं. की एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. फॉर ॲडिंग सिमिलर आयडियाज, इन ॲडिशन, अनदर रिझन, इक्वली. हे शब्द कोहेरन्सचे आहेत जे सेंटेन्स लेवलवरती होतात. कॉन्ट्रास्ट करण्यासाठी आपण खालील शब्द वापरू शकतो. इन कॉन्ट्रास्ट, ऑन द अदर हँड,
ऑन द कॉन्ट्ररी, ऑल्दो हे शब्द आपण कॉन्ट्रास्ट करण्यासाठी वापरू शकतो. एक्झाम्पल देण्यासाठी फॉर एक्झाम्पल, फॉर इन्स्टन्स, टू इलिस्ट्रेट हे आपण एक्झाम्पल्स वापरू शकतो. एक्सप्लेनिंग रिझल्ट, रिझल्ट दर्शवण्यासाठी आपण असं म्हणू शकतो ॲज अ रिझल्ट, फॉर दिस रिझन, कॉन्सिक्वेंटली एक्सेट्रा. फॉर सिक्वेन्सिंग, फर्स्टली, सेकंडली, नेक्स्ट, टू बिंग विथ एक्सेट्रा हे सर्व सेंटेन्स लेवलला होत आहे. फॉर प्रोव्हाइडिंग एक्सप्लेनेशन, ओविंग टू, बिकॉज ऑफ, ड्यू टू. फॉर ड्रॉइंग कंक्लुजन्स, इन कंक्लुजन, टू सम अप. इंट्रोडक्शन, इंट्रोड्युसिंग युअर ओपिनियन इथे लिहिताना आपण असं लिहू शकतो इन माय ओपिनियन, टू माय माइंड, इट सीम्स टू मी, एक्सेट्रा. कोहेरेन्स अँड कोहेन्सेन्स गो हँड इन हँड. फॉर गुड रायटर्स दीज आर व्हेरी एसेन्शियल्स. कोहेरन्स अँड कोहेन्शन्स हे एकमेकांच्या सोबतच असतं सेंटेन्समध्ये आणि लँग्वेज लेवलला. द थर्ड मेन सब टॉपिक इज टाइप्स ऑफ रायटिंग. आता रायटिंगचे कोणकोणते प्रकार आहेत ते बघूयात. There are many types of writing. These types depend upon the purpose of writing. Now we are going to study 10 out of them. जर बघितलं गेलं तर रायटिंगचे खूप सारे प्रकार आहेत. त्या प्रकारांमध्ये आपण मेनली जे 10 प्रकार इथे आपण बघणार आहोत आणि हे प्रकार कसे पाडले गेलेले आहेत की आपले जे पर्पज आहे रायटिंगचा त्यानुसारच हे याचे टाईप पाडलेले आहेत. तर त्या 10 प्रकारांची नावं मी पटपट वाचतोय. पॅराग्राफ्स, त्यानंतर आहे स्टोरी, रिझ्युमे, डायलॉग्स, लेटर्स, रिपोर्ट्स, समरी रायटिंग, न्यूज रायटिंग आणि नोटिसेस. Now we will see these 10 topics one by one. First one is paragraph. A paragraph is a group of sentences. The sentences are organized around a central topic. जसं की आपण मागच्या वेळेसही बघितलं की एक पॅराग्राफ काय असतो की एक सिंगल थीम असते आणि त्याच्या अवतीभोवती बाकीचे सब टॉपिक्स जे असतात त्यांची माला, त्यांची शृंखला असते. Now it deals with a single theme. It is a distinct section of a write-up. It indicates by a new line. It is a self-contained unit of a paper, essay or write-up. जसं की निबंध लिहिताना किंवा एखादा सेपरेट राईटअप असेल तर ह्यामध्ये आपण पॅरेग्राफ्स लिहित असतो आणि प्रत्येक पॅरेग्राफची सुरुवात एका न्यू लाईनने होत असते, पण प्रत्येक लाईन ही मेन थीमला सपोर्ट करत असते. इट मे कन्सिस्ट वन ऑर मोर सेंटेन्सेस. इट इज द एक्सपेक्टेड पार्ट ऑफ अ राईटअप. त्यानंतर यामध्ये एक लाईन किंवा भरपूर साऱ्या लाईन्स त्या पॅराग्राफ्समध्ये असतात आणि जनरली द फर्स्ट सेंटेन्स ऑफ अ पॅराग्राफ कंटेन्स द मेन आयडिया. आणि पॅराग्राफची जी पहिली लाईन असते ती टॉपिकची किंवा थीमची मेन आयडियाला डिनोट करत असते. द सक्सिडिंग सेंटेन्सेस आर द डिटेल्स. एक जी मेन लाईन असते फर्स्ट सेंटेन्सची ती मेन आयडिया असते आणि बाकीच्या तिच्या पाठोपाठ येणाऱ्या बाकीच्या पॅराग्राफ्समधल्या लाईन त्या तिच्या डिटेल्स असतात. This sentences supports or explains the main idea of the paragraph. आणि बाकीच्या त्या लाईन्स पॅराग्राफ मधल्या सपोर्ट करत असतात मेन आयडियाला. इट इज द कंट्रोलिंग आयडिया ऑफ अ मेन थिंग. Building paragraphs is like a building a multi-story building. The foundation means the main theme of a write-up must be strong. Brainstorming helps to write paragraphs, write-up, or any new written creation. Ideas in a paragraph should be coherent. जर पॅराग्राफ रायटिंग ही एक मल्टी स्टोर बिल्डिंगच्या टाईप सारखी असते. मेन पाया जो असतो ती एक मेन थीम असते जी की एक ब्रेनस्टॉर्मिंग असू शकते आणि ती लिहिताना बाकीचे जे मजले आपण जसे इमारती जे बांधतो तसे पॅराग्राफ मधल्या बाकीच्या ज्या सेंटेन्सेस आहेत ते सपोर्ट करत असतात. देर आर 5 स्टेप्स ऑफ पॅराग्राफ डेव्हलपमेंट. देर आर थिंक अबाउट द मेन आयडिया ऑफ अ पेपर अँड राईट द सेंटेन्स ऑफ पॅराग्राफ. पॅराग्राफ लिहिण्याच्या 5 ज्या स्टेप्स आहेत त्या आहेत की थिंक अबाउट द मेन आयडिया. जसं की आपण रायटिंगमध्ये बघितलं की एक मेन आयडिया आपल्याला सर्च करायची असते, थिंक करायची असते आणि ती आपल्या मनामध्ये ती उतरवायची असते. गिव्ह एक्सप्लेनेशन ऑफ दॅट सेंटेन्स. त्या सेंटेन्सचं आपण एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. गिव्ह अन एक्झाम्पल टू सपोर्ट द सेंटेन्स. एक्सप्लेनेशन दिल्यानंतर खूप सारे एक्झाम्पल आपल्याला द्यायचे असतात त्याच्या सपोर्टमध्ये आणि ते एक्झाम्पल दिल्यानंतर फोर्थ स्टेजमध्ये त्या एक्झाम्पल्सला आपल्याला एक्सप्लेन पण करायचं आहे.
Give relevance of the information with the main idea and suggest about the next paragraph. त्यानंतर इन्फॉर्मेशनचा रिलेव्हन्स द्यायचा आहे, रेफरन्स द्यायचा आहे मेन आयडियाशी, आणि तो परत नेक्स्ट पॅरेग्राफमध्ये आपण त्याचं डिस्कशन किंवा रायटिंग करायची आहे. देर आर 4 एलिमेंट्स ऑफ अ पॅरेग्राफ. जर आपण पॅरेग्राफ जर बघितला तर त्याच्यामध्ये 4 एलिमेंट्स असतात. पहिला आहे युनिटी. Every paragraph has one single controlling idea. For example, if your topic of a paper or a write-up is importance of teaching aids, every paragraph must tell about teaching aids and their importance. You should not write anything beyond your topic, against your topic, or irrelevant to the topic in every paragraph. Unity असते. पॅरेग्राफचे 4 एलिमेंट्स मधली पहिला जो एलिमेंट आहे तो युनिटी आहे, की प्रत्येक पॅरेग्राफ हा आपण सिंगल कंट्रोलिंग आयडियाला एक मेन थीमला धरून असायला पाहिजे. जर आपला टॉपिक असेल इम्पॉर्टन्स ऑफ टीचिंग एड्स, तर आपल्या प्रत्येक पॅरेग्राफमध्ये टीचिंग एड्स आणि टीचिंग एड्सचं इम्पॉर्टंट ह्या विषयीचं आपण लिहिलं गेलं पाहिजे. या व्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीवरती आपण लिहायचं नाहीये, किंवा टॉपिकच्या इम्पॉर्टन्स ऑफ टीचिंग एड्स असेल तर त्याचे फायदे लिहायचे आहे, आणि याच्याविषयी किंवा याच्या विरुद्ध आपल्याला लिहिता येणार नाही, किंवा इरिलेव्हंट जो टॉपिक आहे, जर टीचिंग एड्स जर असेल तर टीचिंग एड्सचा इम्पॉर्टन्सच लिहायचा आहे, आणि तोही प्रत्येक पॅरेग्राफमध्ये लिहायचा. त्यानंतर आहे सेकंड एलिमेंट इज ऑर्डर. देअर शुड बी डेफिनेट ऑर्गनायझेशन ऑफ सेंटेन्स अबाउट द मेन थीम. मेन थीमला आपण जे डिफाईन करत आहोत त्या मेन थीमची ऑर्डर जी आहे ती व्यवस्थित पद्धतीने एक क्रमवारीता त्यामध्ये असायला पाहिजे. त्यानंतर आहे कोहेरन्स. इट मीन्स द क्वालिटी ऑफ मेकिंग द रायटिंग अंडरस्टँडेबल. कोहेरन्स आपण जे बघितलं की ॲज अ रिझल्ट, फर्स्टली, ओविंग टू, त्यानंतर ऑन द अदर हँड, इन ॲडिशन, अनदर, अशा प्रकारच्या शब्दांचा सेंटेन्स लेवल आणि लँग्वेज लेवलवरती या शब्दांचा वापर झाला पाहिजे. त्यानंतर आहे कम्प्लीटनेस. ऑल सेंटेन्सेस इन अ पॅरेग्राफ मस्ट सपोर्ट द मेन थिंग. ही एक परिपूर्णता जी आहे प्रत्येक सेंटेन्समध्ये पॅरेग्राफविषयी आली पाहिजे. त्यानंतर दुसरा टाईप आहे रायटिंगचा स्टोरी रायटिंग. कथा लेखन आपल्याला सर्वांना माहिती आहे. एव्हरी स्टोरी हॅज द बिगिनिंग, द मिडल पार्ट अँड द एंड. प्रत्येक गोष्टीला एक सुरुवात असते, त्यानंतर मधला पार्ट असतो आणि शेवट असता. इन द बिगिनिंग पार्ट द कॅरेक्टर्स, इस्पेशली द मेन कॅरेक्टर ऑफ दॅट स्टोरी, आर इंट्रोड्युस्ड. सर्वात पहिल्यांदा द बिगिनिंग पार्ट मध्ये जो मेन कॅरेक्टर आहे त्यांचं इंट्रोडक्शन आपल्याला दिलं जातं. इंट्रोडक्शनच्या पार्टमध्ये मेन कॅरेक्टर्स आणि त्यांच्या मेन प्रॉब्लेम विषयी चर्चा केलेली असते. इन द मिडल पार्ट द प्लॉट इज डेव्हलप्ड. मिडल पार्ट जो आहे त्यामध्ये प्लॉट किंवा सीन्स आणि प्रॉब्लेमशी रिलेटेड मेन कॅरेक्टरच्या विषयी जे प्रसंग असतात ते डेव्हलप केलेले असतात. सम ॲक्शन्स आर डिस्क्राइब्ड अँड डिफिकल्टीज अँड प्रॉब्लेम ऑफ द मेन कॅरेक्टर्स आर डिस्क्राइब्ड इन डिटेल्स. डिटेल्समध्ये त्या सर्वांचा प्रसंग, त्यांचा होत असलेला संघर्ष, ह्या सर्व गोष्टींचं डिस्क्रिप्शन या मिडल पार्टमध्ये असतं. इन द एंड पार्ट इट इज सीन दॅट द मेन कॅरेक्टर गेट सक्सेस ऑर फेल्युअर. मेनली स्टोरीमध्ये एंड पार्ट जो असतो त्यामध्ये आपल्या कथेचा जो नायक असतो त्याला एकतर सक्सेस भेटतं किंवा फेल्युअर झालेला आहे की नाही ते बघता येतं. तर हे स्टोरीचे मेनली 3 पार्ट आहेत, बिगिनिंग, द मिडल पार्ट अँड द एंड. सजेशन, टिप्स फॉर स्टोरी रायटिंग. काही सजेशन्स आहेत स्टोरी रायटिंगला डेव्हलप करण्यासाठी, टिप्स आहेत. पहिली आहे शेअर युअर स्टोरी रायटिंग एफर्ट्स विथ अदर रायटर्स. कीप लर्निंग, रीड अ व्हेरिड लिटरेचर अँड लर्न द टेक्निक्स ऑफ स्टोरी रायटिंग. थर्ड वन इज कीप प्रॅक्टिसिंग, मेक अ हॅबिट ऑफ रायटिंग एव्हरी डे. ऑलवेज रिवाइज, रीड द रिटन स्टोरी, मेक चेंजेस इफ रिक्वायर्ड. आता ह्या टिप्स ज्या आहेत की शेअर युअर स्टोरी रायटिंग एफर्ट्स विथ अदर रायटर्स. आपले जे सहलेखक जे आहेत त्यांच्याबरोबर आपले जे आयडिया आहे रायटिंगचे किंवा रायटिंग एफर्ट्स जे आहेत ते शेअर करायचे आहे. त्यानंतर कीप लर्निंग. आपण जितकं जास्त वाचू तितका शब्दसाठा आपल्याकडे होतो, जितकं साहित्य वाचू तितकं आपण शिकत असतो, आणि आपल्याला नवीन नवीन टेक्निक, शब्द जे आहेत ते स्टोरी रायटिंग करायला मिळतात किंवा आयडिया मिळतात. तिसरं आहे की कीप प्रॅक्टिसिंग. सराव महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक दिवशी आपल्याला काहीतरी लिहायचं आहे अशी एक हॅबिट बनवायची आहे. ऑलवेज रिवाइज, रीड द रिटन स्टोरी, मेक चेंजेस इफ रिक्वायर्ड. आणि जी आपण लिहिलेलं आहे त्याला रिवाइज करायचं आहे, पुन्हा पुन्हा वाचायचं आहे. जर चेंजेस करायचे असतील तर ते चेंजेस आपण तिथे काही सुधारणा करू शकतो. फॉर स्टोरी रायटिंग, प्लॅनिंग प्रायर टू रायटिंग इज इसेन्शियल. इट इज अन आर्ट फॉर्म. कथा लेखन हे एक आर्ट आहे, ही एक कला आहे.
It requires imagination, a keen eye, observation, thinking, planning, research, writing strategies. It is editing, confidence, knowledge of our own limitations, knowledge of our ऑडियन्स. कथा लेखन ही एक कला आहे आणि त्याला कल्पनाशक्ती पाहिजे, त्याचबरोबर रायटिंग स्ट्रॅटेजीज डेव्हलप झालेले पाहिजे, संशोधन पाहिजे, प्लॅनिंग पाहिजे, निरीक्षण पाहिजे, विचार करण्याची क्षमता असते, आउट ऑफ द बॉक्स थिंकिंगची जी क्षमता आहे ती पाहिजे, एडिटिंगचं कौशल्य पाहिजे, स्वतःवरती विश्वास पाहिजे, त्याविषयीचं ज्ञान पाहिजे, आपल्या स्वतःच्या ज्या मर्यादा आहेत त्या ओळखता आल्या पाहिजे, त्याचबरोबर आपली जी टार्गेटेड ऑडियन्स आहे त्यांचीही माहिती आपल्याजवळ असली पाहिजे, तरच एक आपण उत्तम लेखक किंवा कथालेखक बनू शकतो. नाव we will see the steps of story writing. In this steps of story writing, there are mainly 4 stages. First one is pre-writing stage, second one is writing stage, third one is revision stage, and fourth is editing stage. स्टोरी लिहिताना आपण ह्या 4 पायऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण केल्यानंतर आपण स्टोरी लिहू शकतो. फर्स्ट वन इज फाइंड सम आयडियाज, बिल्ड ऑन युअर आयडियाज, मेक अ प्लॅन अँड स्ट्रक्चर ऑफ अ स्टोरी. एक आपल्याला थीम घ्यायची आहे, एक आयडिया, एक कल्पना विकसित करायची आहे आणि त्यानुसार एक स्टोरीचं स्ट्रक्चर कन्स्ट्रक्ट करायचं आहे. रायटिंग स्टेज, जी थीम, जी स्टोरी आपण लिहायला घेतली आहे ती लिहायची आहे. तिसरा आहे रिव्हिजन, रीड द स्टोरी आफ्टर 1 or 2 days, आणि जी लिहिलेली स्टोरी आहे 1-2 दिवसानंतर तिचं रीड करायची आहे. ॲड एनी पार्ट इफ रिक्वायर्ड, रिअरेंज इफ इट इज नेसेसरी, रिमूव्ह अँड रिप्लेस सम पार्ट ऑफ इट इज इसेन्शियल. म्हणजे ही एक एडिटिंग स्टेज आहे, जे आपल्याला नाही पाहिजे ते रिमूव्ह करायचं आहे, ॲड करायचं आहे किंवा रिअरेंज, रिप्लेस करायचं आहे. एडिटिंग स्टेज, मेक इट फायनल बाय नेसेसरी चेंजेस. जसं की 4th स्टेजमध्ये आपण ही स्टोरी फायनल करायची आहे प्रूफ रिडिंगद्वारे. नंतर आहे वर्कशीट्स, जो तिसरा टाईप आहे. पॅराग्राफ्स, स्टोरी, आणि हा तिसरा पार्ट आहे वर्कशीट्स. वर्कशीट इज अ पीस ऑफ पेपर ऑन विच अ सिरीज ऑफ क्वेश्चन्स और एक्सरसाइजेस अँड देअर आन्सर्स आर रिटन और वर्क डन और वर्क टू बी डन इज रेकॉर्डेड. वर्कशीट्स म्हणजे कार्यपत्र, आणि हे कार्यपत्र म्हणजे एका पेपरवरती एक सिरीज ऑफ क्वेश्चन्स असते, प्रश्नसंच असतो, आणि तो असू शकतो की एक स्वाध्याय असू शकतो किंवा विद्यार्थ्यांना देण्यासाठी काही गृहकार्य असू शकतं, किंवा का वर्गामध्ये विद्यार्थ्यांची एखादा सराव पेपर जर घ्यायचा असेल तर तोही ही वर्कशीटद्वारे आपण घेऊ शकतो. वर्क डन और वर्क टू बी डन, केलेले कार्य किंवा करायचं कार्य यांचं जे रेकॉर्ड असतं ते या वर्कशीटमध्ये करता येतं. तर ह्या वर्कशीट जी प्रिपेअर करायची याचे पण 3 स्टेजेस आहेत. प्री रायटिंग स्टेप, थिंकिंग अबाउट द टॉपिक अँड ऑर्गनायझेशन ऑफ आयडियाज, की आपल्याला कशावरती वर्कशीट घ्यायची आहे, कोणतं टॉपिक द्यायचं आहे ते थिंक करायचं. राईट अ फर्स्ट ड्राफ्ट बाय युझिंग युअर आयडियाज. करेक्ट द मिस्टेक्स इफ एनी, ॲड पॉईंट ऑर इफ रिक्वायर्ड इम्प्रूव्ह व्हॉट इज रिटन बाय यू. जर आपल्याला काही वर्क द्यायचं असेल किंवा काही रेकॉर्ड करायचं असेल तर या तिन्ही स्टेजच्या द्वारे आपण वर्कशीट तयार करू शकतो. चौथं टाईप ऑफ रायटिंग आहे रिझ्युमे. फर्स्ट डिटरमाइन अँड फिक्स युअर ऑब्जेक्टिव्ह बिहाइंड रायटिंग अ रिझ्युमे. आपण जो रिझ्युमे लिहिणार आहे की त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे, वेअर आर यू सबमिटिंग युअर रिझ्युमे, तुम्ही जो रिझ्युमे लिहिणार आहे तो कुठे सबमिट करायचा आहे. थिंक अबाउट द रिक्वायरमेंट्स ऑफ द ऑर्गनायझेशन अँड नाव स्टार्ट रायटिंग. जर तुम्ही कोणत्या ऑर्गनायझेशनमध्ये अप्लाय करणार आहात तर त्या रिझ्युमेद्वारे आपण अप्लाय करू शकतो, आणि त्या ऑर्गनायझेशनच्या काय काय रिक्वायरमेंट्स आहेत, त्यांना कशा पद्धतीचा ॲप्लिकंट पाहिजे ते आपण प्रथम ध्यानात घेतलं पाहिजे. त्यानंतर राईट युअर नेम, ॲड्रेस, डेट ऑफ बर्थ, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स इफ एनी, देन हायलाईट युअर स्ट्रेंथ्स. रिझ्युमे लिहित असताना सर्वात महत्त्वाच्या ज्या इसेन्शियल्स गोष्टी आहेत की ते आहे नाव, पत्ता, आपली जन्मतारीख, आपलं क्वालिफिकेशन एज्युकेशनल, आणि जर आपल्याला काही अनुभव असेल तर तो लिहायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या स्ट्रेंथ, आपले जे बलस्थाने आहेत त्या स्ट्रेंथ, पॉझिटिव्ह गोष्टी आपण आपल्या रिझ्युमेमध्ये लिहायच्या आहेत. व्हाईल रायटिंग, स्ट्राईव्ह टू बी क्लिअर अँड कन्सियस, यूज बुलेट पॉईंट्स विथ शॉर्ट सेंटेन्सेस. ज्या गोष्टी लिहित असताना आपण मार्क करू शकतो किंवा बुलेट पॉईंट्सचा वापर करून शॉर्ट सेंटेन्समध्ये आपण व्हेरी क्लिअरली अँड कन्सियसली आपल्याला जे म्हणायचं आहे ते एका एका लाईनमध्ये आपण
लिहू शकतो. रिझ्युमेज आर रीड क्विकली ॲक्च्युली इन सम सेकंड्स. आपला जो रिझ्युमे आहे जो समोरचा वाचत असतो तो काही क्षणामध्ये त्याला वाचायचं असतं, त्याला ते काम पूर्ण करायचं असतं. त्यामुळे आपलं रिझ्युमे जितका शॉर्ट पण सुटेबल असेल तो तितका इफेक्टिव्ह असतो. अ रीडर शुड नो इम्पॉर्टंट पॉईंट्स ॲट अ ग्लान्स. बघितल्या बघितल्या तुम्हाला जे दाखवायचं आहे समोरच्याला ते जर दिसलं तर तुम्ही एक उत्तम प्रकारे रिझ्युमे लिहिला असं म्हटलं जाऊ शकतं. यूज ॲक्शन वर्ड्स लाईक प्रिपेअर्ड, डेव्हलप्ड, मॉनिटर्ड एक्सेट्रा. अवॉइड इन्क्लुडिंग निगेटिव्ह अँड इरिलेव्हंट पॉईंट्स. तुमच्याविषयीचे किंवा कार्याविषयीचे अनुभवाविषयीचे निगेटिव्ह पॉईंट्स किंवा इरिलेव्हंट पॉईंट्स लिहिणं टाळायचं आहे. आणि ॲक्शन वर्ड जसं की प्रिपेअर, डेव्हलप, मॉनिटर, डिझाईन असे जे शब्द आहेत ते आपल्याला जास्तीत जास्त इथे वापरायचे आहेत. बी पॉझिटिव्ह. लेंथ ऑफ रिझ्युमे शुड बी 1 or 2 pages. शो इट टू युअर फ्रेंड. सेकंड ओपिनियन इज ऑलवेज बेटर. आपण रिझ्युमे लिहित असताना आपला रिझ्युमे खूप शॉर्ट लिहायचा आहे, 1 किंवा 2 पेजेसचा. आणि रिझ्युमे लिहून झाल्यानंतर आपल्या फ्रेंडला, आपल्या कलिग्सला दाखवायचा आहे आणि सेकंड ओपिनियन घ्यायचा आहे. त्यानंतर पाचवा टाईप आहे डायलॉग्स. डायलॉग्स म्हणजे संवाद. Dialogues writing require learning of a variety of communication skills like tolerance of different views, empathetic listening, proper judgment, etc. The purpose of a dialogue is neither to agree nor to determine who is right. While writing a dialogue, your characters should not impose their views on others. Invite others to share their views. The dialogue जे आहे संवाद, त्यामध्ये कम्युनिकेशन होत असतं. कोणाचं कम्युनिकेशन की दोन डिफरंट व्ह्यूजचं, दोन डिफरंट कॅरेक्टरचं, दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या प्रकृतींचं, प्रवृत्तींचं यामध्ये दर्शन होत असतं. की इम्पॅथेटिक लिसनिंग असेल, प्रॉपर जजमेंटचं असेल. आणि पर्पज ऑफ डायलॉग इज नायदर टू ॲग्री ऑर नॉट टू डिटरमाइन. की कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे हे डिटरमाइन नाही करायचं. तर दोन ज्या दृष्टी आहेत, दोन ज्या प्रवृत्ती आहेत, त्या दोघांच्याही व्ह्यूजला आपल्याला ह्या डायलॉग मधून दाखवायचं आहे. इन्व्हाइट अदर्स टू शेअर देअर व्ह्यूज ऑल्सो. आणि कोणावरती ते थोपवायचं नाहीये, इम्पोज नाही करायची आपली जी थिंकिंग आहे ती. नाव गाईडलाईन्स फॉर डायलॉग रायटिंग. अवर कॅरेक्टर शुड लिसन विथ एक्सपेक्टेशन ऑफ लर्निंग. आपलं जे कॅरेक्टर आहे ते दुसऱ्यांचं पण ऐकून घेणारं पाहिजे. दुसऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहे त्याही किंवा दुसऱ्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकायला पाहिजे. Nobody knows the whole truth. They should try to understand the diverse views. असं म्हटलं जातं की व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात आणि प्रत्येकाचे व्ह्यूज वेगवेगळे असतात. मग ते पॉलिटिकल असो किंवा स्वतःच्या जीवनाविषयीचे असतो, प्रत्येकाचे व्ह्यूज वेगवेगळे असतात. ते ऐकण्याची शक्ती ज्याच्याजवळ असेल तो व्यवस्थितपणे बोलू पण शकतो. नाव आणि कुणालाही संपूर्ण सत्य माहीत नसतं, त्यामुळे दुसऱ्यांचं म्हणणं किंवा वेगवेगळे व्ह्यूज जे आहेत ती पचवण्याची क्षमताही आपल्याजवळ असली पाहिजे. दे शुड पे अटेन्शन टू लिस्निंग ऑफ अदर कॅरेक्टर्स. आणि प्रत्येकाने समोरच्याचं बोलणं पहिले ऐकून घेतलं पाहिजे. दे शुड बी फ्री फ्रॉम रिजिड माइंडसेट. आणि एक जी रिजिड माइंडसेट आहे किंवा एक कट्टरवादी जी म्हणू शकतो अशी माइंडसेट असेल तर त्यांनी तो थोडंसं रिलॅक्स करायला पाहिजे. अवर कॅरेक्टर शुड कम्युनिकेट देअर रिझनिंग प्रोसेस. त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांची जी रिझनिंग असेल, ॲप्टिट्यूड असेल, विचार करण्याची जी क्षमता असेल तर त्या पद्धतीने थोडंसं कम्युनिकेट त्यांच्याशी केलं पाहिजे. दे शुड वेट फॉर देअर टर्न. आणि कम्युनिकेशन करताना आपण आपल्या टर्नचा वेट केला पाहिजे. दुसऱ्याला इंटरप्ट किंवा डिस्टर्ब न करता आपण आपले जे संवाद आहे, जे कम्युनिकेशन आहे ते केलं पाहिजे. Dialogues are not written in complete and grammatically sentences. While writing dialogues, use proper punctuation marks, give some subject to the dialogues, give the characters their personal vocabulary. For example, the language of an educated person will be different than the language of an uneducated person. The dialogue should provide some information. The different characters should have some difference in their opinion. कॅरेक्टर्स जसं बदलेल तसं डायलॉग्सची लँग्वेज स्टाईल ही बदलेल. जर एखादा एज्युकेटेड पर्सन जर बोलत असेल तर त्याची लँग्वेज जी स्टाईल असेल ती बदलेल. आणि एक अनएज्युकेटेड पर्सन असेल तर त्याची थिंकिंग, त्याची लँग्वेज, त्याची स्पीकिंग लँग्वेज ही त्या पद्धतीने कॅरेक्टरच्या तुलनेत असेल. द डिफरंट कॅरेक्टर शुड हॅव सम डिफरन्स इन देअर ओपिनियन. आणि डायलॉग राईट करत असताना आपण एक कॅरेक्टर जर डेव्हलप करत आहे तर ते दोन कॅरेक्टर असतील तर ते दोन कॅरेक्टरमध्ये काहीतरी डिफरन्स पाहिजे त्यांच्या ओपिनियनमध्ये, तरच ते डायलॉग प्रभावीपणे ठरत असतात. द सिक्स्थ टाईप ऑफ रायटिंग इज लेटर रायटिंग.
Letters are written in business, in educational institutions, or in personal relationships. They are written in communicate information, goodwill, or for just love and affections. जे काही लेटर्स आहेत ते आपण बघतो की लेटर्स खूप इम्पॉर्टन्स आहेत आणि ते लिहिलेले जातात की एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्समध्ये, ऑफिसेसमध्ये, कार्यालयामध्ये, व्यापारामध्ये किंवा पर्सनल रिलेशनशिप्समध्येही आपण लेटर्स लिहित असतो. ते लेटर्स लिहिण्यामागचा उद्देशही वेगवेगळा असू शकतो. एखादी इन्फॉर्मेशन आपल्याला कम्युनिकेट करायची असेल, एखादी ऑर्डर असेल, एखादी माहिती असेल, ती जर कम्युनिकेट करायची असेल तर आपण लेटर्स लिहितो. बिफोर रायटिंग अ लेटर, फर्स्ट ऑफ ऑल द पर्पज ऑफ लेटर इज डिसाइडेड. लेटर लिहिताना आपल्याला त्याचा पर्पज काय आहे तो माहिती झाला पाहिजे. देन अ ड्राफ्ट ऑफ अ लेटर इज मेड. इफ इट इज रिवाइज्ड इफ नीडेड अँड देन द फायनल लेटर इज रिटन. आपला लिहायचा जो मुख्य उद्देश आहे तो त्या लेटरमध्ये आला आहे की नाही हे बघितलं जातं. जर तो नसेल तर त्याला रिवाइज केलं जातं. देर आर 3 पार्ट्स ऑफ अ लेटर. लेटर लिहिण्याचे 3 पार्ट्स आहेत. फर्स्ट इज इंट्रोडक्शन, सेकंड इज मेसेज, थर्ड इज कंक्लुजन. लेटरमध्ये आपण इंट्रोडक्शन असतं पहिल्यांदा. व्हॉट इज द रिझन ऑफ रायटिंग अ लेटर इज मेन्शन इन दिस पार्ट. जेव्हा आपण लेटर लिहितो इंट्रोडक्शनच्या पार्टमध्ये त्याचं मेन रिझन जे आहे ते मेन्शन केलेलं असतं 1 किंवा 2 लाईनमध्ये. त्यानंतर प्रॉपर जो मेसेज आहे, मेन जो मेसेज लेटरमध्ये पाठवायचा आहे तो मेसेज ह्या सेकंड पार्टमध्ये असतो. व्हॉट इज द एक्झॅक्ट मेसेज अ सेंडर वॉन्ट्स टू कन्वे द रिसिव्हर इज डिस्क्राइब्ड इन दिस पार्ट. थर्डमध्ये आहे कंक्लुजन. व्हॉट ॲक्शन इज टू बी टेकन बाय द रीडर इज सजेस्टेड इन द पार्ट. ज्याला हे लेटर लिहिलेलं आहे त्याने कोणती ॲक्शन घ्यायची आहे ते ह्या कंक्लुजनच्या पार्टमध्ये लिहिलेलं असतं. 7 जो टाइप आहे तो आहे रिपोर्ट्स. देर आर मेनी टाइप्स ऑफ रिपोर्ट्स सच ॲज रिसर्च रिपोर्ट, ॲन्युअल रिपोर्ट और ॲन इन्स्टिट्यूशन और ॲक्टिव्हिटी कम्प्लिशन रिपोर्ट. रिपोर्टचा अर्थ आहे वृत्तांत. खूप साऱ्या टाईपचे रिपोर्ट्स असतात. संशोधनाचा एक वृत्तांत असतो, त्यानंतर वार्षिक वृत्तांत असतो इन्स्टिट्यूशनचा, किंवा एखादी ॲक्टिव्हिटी जर केली क्रियाकलापानंतरची जी कम्प्लिशन ॲक्टिव्हिटी कम्प्लिशनचा जो रिपोर्ट असतो तोही आपण लिहू शकतो. While writing a report, first of all, a purpose behind writing that report is fixed. Then the next point is to be considered is who is your intended audience. The third point is to decide section of the report, subsections and paragraphs. The fourth point is about the structure of the report. आपण जो रिपोर्ट लिहिणार आहोत त्याचा मेन पर्पज काय आहे ते आपल्याला फिक्स करायचं आहे. त्यानंतर हु इज युअर इंटेंटेड ऑडियन्स, आपण तो रिपोर्ट कोणाला दाखवणार आहे ते डिसाईड करायचं आहे. त्या रिपोर्टचे सेक्शन्स डिसाईड झाल्यानंतर सब सेक्शन्स आणि पॅराग्राफ्स त्यामध्ये आपण विविध आकृत्या आपण वापरू शकतो. आणि फोर्थ पॉईंट आहे द स्ट्रक्चर ऑफ द report. In this section, the following points are mentioned: title, abstract, introduction, background, related work, and result. रिपोर्ट हा बनला असतो टायटलने, त्यानंतर ॲबस्ट्रॅक्ट असतं, इंट्रोडक्शन दिले गेलेलं असतं, बॅकग्राऊंड असतं, रिलेटेड वर्क आणि लास्टली रिझल्ट ही त्यामध्ये दिलेला असतो. द नेक्स्ट स्टेप इज रिफाइनमेंट. The written report is revised, some part is removed, some part is added. If some mistakes are there, those are corrected. The last step is the report is shown to some expert and the feedback is taken from them. हा रिपोर्ट जेव्हा लिहिला जातो आणि फायनल स्टेजच्या आधी तो एक एडिटिंग मोडमध्ये असतो. यामध्ये जर काही ॲड करायचं असेल किंवा एखादा पार्ट मिस झालेला असेल तो टाकायचा असेल किंवा एखादा भाग ओमिट करायचा असेल तो करून करेक्शन झाल्यानंतर एखाद्या एक्सपर्टला तो रिझल्ट तो रिपोर्ट दाखवून त्याचा फीडबॅक घेतला जातो आणि अशा प्रकारे आपला फायनल रिपोर्ट रेडी असतो. जनरली रिपोर्ट्स आर देअर इन बिझनेस, सायंटिफिक अँड टेक्नॉलॉजिकल सब्जेक्ट्स, वर्क प्लेसेस. जो आपण जनरली बघतो की रिपोर्ट्स हे कुठे कुठे दिलेले असतात की व्यापारामध्ये, कंपन्यांमध्ये, एखादं सायंटिफिक किंवा टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूशन असेल तिथे दिले गेलेलं असतं, किंवा एखादा रिसर्चिंगचा सब्जेक्ट असेल तिथेही रिपोर्ट दिला गेलेला असतो. द कॉन्सन्ट्रेशन इज ऑन फॅक्ट्स. एसे आर रिटन फॉर रिझनिंग अँड आर्ग्युमेंट्स. दिस इज द डिफरन्स बिटवीन द रिपोर्ट्स अँड द एसेस. एसेस किंवा निबंधामध्ये ते लिहिलेले जातात रिझनिंग आणि आर्ग्युमेंट्स करण्यासाठी, आणि रिपोर्ट जे असतात जे ॲक्च्युअल वर्क किंवा फॅक्ट्स जे आहेत त्यांवरती हा रिपोर्ट्स लिहिले जातात आणि निबंध लिहिले जातात आर्ग्युमेंट्स आणि रिझनिंगला सपोर्ट करण्यासाठी. आठवा जो टाईप आहे
summary writing. The size of the summary should be one-third of the original document. Here the main points to the write-up or document are restated. आता समरी रायटिंग ह्यामध्ये पूर्ण डॉक्युमेंटचा किंवा उतार्याचा 1/3 पोर्शन हा आपल्याला समरी रायटिंग मध्ये करायचा असतो. जर एखादं डॉक्युमेंट 30 पानांचं असेल तर आपल्याला त्याची समरी 10 पानांमध्ये किंवा 10 पेक्षा कमी पानांमध्ये करायची असते. Here the main points of the write-ups or document are restated. त्या मेन पॉइंट्सचा राईटअपला डॉक्युमेंटला आपण एका श्रिंक मोडमध्ये रिस्टेट करत असतो. दिस एक्झाम्पल्स आर ओमिटेड. दिलेल्या मेन डॉक्युमेंटमधले एक्झाम्पल्स असतील, उदाहरणं असतील ते आपण ओमिट करत असतो. सो ऑल्सो द स्टॅटिस्टिक्स अँड अदर डिटेल्स ऑफ द डॉक्युमेंट आर नॉट इन्क्लुडेड. आणि अशाच पद्धतीने जर काही डिटेल्स असतील, स्टॅटिस्टिक असतील, ग्राफ्स असतील आणि सपोर्टिंग जर काही डाटा असेल तर तोही आपण include करत नाही. Before writing the summary, think about the highlight of the topics, sentences, key point and concluding sentence. Include this in the summary. समरी लिहिताना मेन पॉइंटला आपल्याला धक्का नाही लावायचा. हायलाइटेड जे पॉइंट आहेत, टॉपिक सेंटेन्सेस जे आहेत, की पॉइंट जे आहेत किंवा कंक्लुडिंग सेंटेन्सेस जे आहेत हे आपल्याला लिहायचे आहेत, त्याला ओमिट करायचं नाही. इन्क्लूड दिस इन द समरी. हे समरीमध्ये आपल्याला करायचे आहेत इन्क्लूड. द मेन आयडिया अँड मेजर सपोर्टिंग स्टेटमेंट्स आर इसेन्शियल इन द समरी. नेव्हर इन्क्लूड एनी ऑफ युअर ओन आयडिया इन द समरी. समरी लिहित असताना स्वतःच्या ओपिनियनने काही लिहायचं नाहीये. जे ओरिजिनल डॉक्युमेंटमध्ये आहे, जे सपोर्टिंग स्टेटमेंट्स आहेत, इसेन्शियल जे आहेत, कीवर्ड्स आहेत, की पॉईंट्स असतील, टॉपिकचे सेंटेन्सेस असतील, हायलाइटेड पॉईंट्स असतील, जी मेन थीम आहे ती समरीमध्ये लिहिली गेली पाहिजे. द 9th type of writing is news writing. 6 W's are very important in the news writing and those are who, what, when, where, why and how. एक्झाम मध्ये हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. In which writing the 6 W's are very important? Then the answer is news writing. एका मार्कला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ते 6 W's आहेत who, what, when, where, why and how. न्यूज रायटिंग करताना हे 6 W's ज्याला जो लिहितो तो एक उत्तम प्रकारे न्यूज रायटिंग करू शकतो. द जर्नलिस्ट ऑलवेज थिंक अबाउट द पब्लिक नीड्स अँड वॉन्ट्स. जर्नलिस्ट किंवा जे वार्ताहर आहेत ते पब्लिकला काय पाहिजे, त्यांची गरज काय आहे आणि त्यांना कुठल्या प्रकारच्या न्यूज आवडतात हे ते थिंक आणि रिसर्च करत असतात. इन द न्यूज ॲक्युरेसी, ऑब्जेक्टिव्हिटी, फेअरनेस, क्रेडिबिलिटी अँड डिटेल्ड इन्फॉर्मेशन, दिस क्वालिटीज आर व्हेरी इसेन्शियल. एक चांगल्या प्रकारची न्यूज कोणती असू शकते तर त्या न्यूजमध्ये ॲक्युरेसी असेल, अचूकता असेल, एक वस्तुनिष्ठपणा असेल, फेअरनेस असेल, निष्पक्षपातीपणा असेल, विश्वासू असेल त्याची आणि डिटेल्ड इन्फॉर्मेशन, करेक्ट इन्फॉर्मेशन जी असेल, जी मिसलीड करत नाहीये, ह्या क्वालिटी ज्या न्यूजमध्ये असेल ती न्यूज एक व्यवस्थित प्रकारची असू शकते. While writing the news, our student teacher should remember and use these qualities. The news must be exciting and it should compel the readers to read. न्यूज लिहिताना जी हायलाइट पॉईंट असेल किंवा न्यूजचं हेडिंग जे असेल ते एक्साइटिंग असायला पाहिजे आणि रीडर्सला कंपेल झालं पाहिजे, अपील झालं पाहिजे की ते रीडर्सनी ती न्यूज वाचावी. Always one has to consider the point. Is a story newsworthy? The news should be like a pyramid where the most important facts should be mentioned at the top. जर आपल्याला जी न्यूज लिहायची आहे ती एक पिरॅमिडसाठी लिहायची आहे. जे मेन इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट जे फॅक्ट असेल ते ऑलवेज टॉपला मेन्शन करायचं आहे. अशा प्रकारे न्यूज रायटिंग होऊ शकते, ज्यामध्ये 6 W's आहेत. हू, कोण, व्हॉट, काय, व्हेन, कुठे, वेअर, व्हेन कधी, वेअर कुठे, व्हाय अँड हाऊ, का आणि कसं. लास्ट अँड 10th type of writing is notices, सूचना. The last point in the subunit 2.3 types of writing is writing of notices. It's a very short piece of writing. It is a very short piece of writing. It is a formal in style. It is used by individual or by organization for many purposes like announce events, celebrations, inauguration, sale, public instructions, to make appeal, termination, etc.
नोटीस का लिहिल्या जातात आणि कुणाद्वारे लिहिल्या जातात, तर एका इंडिव्हिज्युअल ऑफिसरद्वारे किंवा एका संस्थेद्वारे, ऑर्गनायझेशनद्वारे ही नोटीस, सूचना लिहिल्या जातात. आणि ह्या लिहिण्यामागचे पर्पजेस खूप वेगवेगळे असतात, की जसं एखादी इव्हेंट अनाऊन्स करायचा असेल, एखादा उत्सव समारंभ सेलिब्रेट करायचा असेल, एखाद्या इनॉग्रेट असेल, इनॉग्रेशन प्रोग्राम, सेल असेल किंवा पब्लिक इन्स्ट्रक्शन्स असतील, टू मेक अपील, कुणाला अपील करायचं असेल, टर्मिनेशन, अशा सर्व गोष्टींसाठी आपण नोटीसचा वापर करू शकतो. कुणाला सूचना द्यायच्या असतील तर त्याही सूचना आपण या सूचना लेखनाद्वारे करू शकतो. मोस्ट ऑफ द नोटिसेस आर मीन टू बी पिन्ड और पेस्टेड ऑन द नोटीस बोर्ड्स. नोटीस बोर्डला चिटकवण्यासाठी मोस्ट ऑफ द नोटिसेस बनवलेल्या जातात आणि त्या पिन आणि पेस्ट केल्या जातात. व्हाईल ड्राफ्टिंग वी शुड टेक केअर दॅट अ नोटीस शुड गिव्ह द कम्प्लीट इन्फॉर्मेशन. नोटीसमध्ये प्रत्येक जो इव्हेंट आहे त्याबद्दलची सर्व गोष्टी आपल्याला डिटेल्डमध्ये त्या मेन्शन करायच्या आहेत. त्याचं कंटेंट काय काय असू शकतं, की नेम ऑफ द ऑर्गनायझेशन, कोणाद्वारे ही नोटीस काढली गेलेली आहे, त्याची डेट, त्याचं इयर, त्यानंतर हेडिंग दिले पाहिजे की कशाविषयी ही नोटीस आहे, सुटेबल डिस्क्रिप्शन, जे हेडिंग दिलेलं आहे त्याचं सुटेबल डिस्क्रिप्शन दिलं गेलं पाहिजे डिटेलमध्ये, आणि पर्पज, ह्या नोटीसचा पर्पज काय आहे हेही त्या नोटीसमध्ये असायला पाहिजे. आता फॉर्मॅट ऑफ नोटीस बघूया. डेट, टाइम, व्हेन्यू आणि एजेंडा, म्हणजे त्याची डेट, कधी तो सेलिब्रेट होणार आहे, कधी त्याचा तो प्रोग्राम इव्हेंट ऑकर होणार आहे, तो त्याचा टायमिंग, सकाळी होणार आहे, दुपारी, कोणत्या टाईमला होणार आहे, किती वेळ चालणार आहे, त्यानंतर त्याचा व्हेन्यू, त्याचं ठिकाण कुठे आहे, कुठे होणार आहे तो प्रोग्राम, हे त्यामध्ये मेन्शन पाहिजे. एजेंडा, कार्यक्रमाला गेल्यानंतर एक एजेंडा, त्या कार्यक्रमाचा काय काय आहे, त्या कार्यक्रमामध्ये काय काय होणार आहे, तो एजेंडा पण आपल्या त्या नोटीसमध्ये पाहिजे. हू इज टू अटेंड, कुणाला तो अटेंड करायचा आहे, कोण कोण अटेंड करू शकतं हेही त्यामध्ये स्पेशली मेन्शन पाहिजे. स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन्स, काही महत्त्वाच्या गोष्टी त्या इन्स्ट्रक्शन्स आहेत का, की गाडी कुठे पार्क करायची आहे, किंवा जर समजा कोरोना काळात असेल तर कोणत्या कोणत्या सेफ्टी कॉशन्स आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर कॉन्टॅक्ट पर्सन, की जर आपल्याला काही अडचण असेल तर कुणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, समजा राहायची व्यवस्था असेल, खाण्यापिण्याची किंवा दळणवळणाच्या सोयीसाठी कुणाला कॉन्टॅक्ट करायचा, हे त्या नोटीसमध्ये त्या एका व्यक्तीचा कॉन्टॅक्ट दिलेला पाहिजे. फ्रेंड्स, we require this different writing types for real life applications. While living day-to-day life, we require all these types of reading in our life. Now, we will see practice in speaking and writing. In what way we can do the practice of writing and speaking? Now, there are following tools. First is informal talks with anybody, like your parents member, with your siblings, or with your neighbors. Second one is question answer method. While you are doing question and your fellow partner is will give you answers, or he will ask you questions, you are trying to answer them back. This is the second tool. Third one is discussion. You are discussing on some points, like any news or event which is going to be happen, or any political view that you are discussing, or any hot topic that is going on in a in your day-to-day life. Fourth one is interview. You can arrange interviews of any person, you can ask them questions and you can get back their views. Then you have to create, you have to attend seminars. This one is a very good tool for speaking as well as writing. Then debating competitions, you can participate in debating competitions. Then you can also make a role play. Then there is a storytelling. This one is very common and general tool to improve your speaking and writing skills. Storytelling, you can tell a story that when you knew before, and you can tell a story in your class, or you can tell a story in your home to anybody, to your siblings. And then there is extempore speech, which you can give at a time.
one topic is given to you and you have to speak in a very short time of period. Then there is a dramatization. You can dramatize any event, any story, any poem. Then there is oral compositions. Then you can compose orally. You can create a stories, then puzzles, rhymes. Then there is a drilling method. You can practice, you can recite poems, you can drill difficult words, some action words, and many more things you can drill. Then recitations of poem. You can recite or you can read the poems. These are the some tools to practice. Now, various types of practices in writing. We will see how you can improve your writing skill, and some practices are there. On your screen, there are 9 tools are given to practice in writing. First one is copying from the blackboard. That is called transcription. When teacher writes something on the blackboard and student is copying in his notebook or on a paper, word by word to word, in a capital case, in a small case, with a proper distance given, and in a proper line with a correct pen holding, and with his arm he is moving the wrist very nicely, and he is copying word by word, letter by letter, by reciting the spellings of that word. This practice can be done with the students. Second one is write the sentence from the substitution tables. Now some words are given and you have to write, you have to make a sentence. This practice also can be done. So, like some only 3 or 4 words are given and you have to create 4 or 5 sentences with the help of this substitution table. Third one is writing in a copybook. This book is given to practice writing. Some sentences are already printed and some space is given to you, and you have to practice your handwriting in that copybook. Use of calligraphy notebook. uh, Fourth one is you have calligraphy notebook is given and you have to practice your handwriting, your calligraphy there. Periodic competitions in handwriting. You can arrange some competitions in a weekly basis or quarterly basis or monthly basis in a handwriting, or every Saturday you can arrange these things and you can ask students to participate in the handwriting competitions. Sixth one is dictation. That one is that can be done on the blackboard also. Writing sentence, dictation is copying from the blackboard, same thing is there. Writing sentences in a sequence. Dictation is different from copying from the blackboard. In the dictation, teacher says some word and student has to listen and copy with the spelling without looking on the blackboard, because teacher is only making sound of that word or teacher is only pronouncing the word and not exactly writing on the blackboard. The first that tool one we saw, that copying from the blackboard. In this method, teacher writes something on the blackboard and students copy it down. But in this dictation method, teacher says some words and by listening the words, student has to copy in their notebook. Seventh is writing sentences in a sequences. So this writing sentences in a sequence, this one is a very good tool for writing practice. Some sentences are given in a random or in not in order. You have to correct, you have to keep them in a correct order and you have to rewrite all these sentences. Describing picture and write words. This eighth tool is very good. Now you see the teacher shows one picture he shows and asks students about the picture. Students has to describe what they see in the picture, what the characters, what the picture shows, the message or the what actions is going on in that picture. The student has to write some sentences on the given picture. So this is also a nice topic for practice of writing. And all types of compositions, etc. We have seen the story writing, news writing, report writing. All these compositions are also
helpful in practice of English writing. Now we will see some additional important activities for and practice in speaking and writing. The teacher makes 5 or 6 group of the students, tell the group to discuss on the process of writing of all 6 steps, then tells them to prepare a flow chart of it and write in their notebook. टीचर 5-6 जणांचा ग्रुप बनवतात आणि त्यांना प्रोसेस ऑफ रायटिंगच्या 6 स्टेप्स ज्या आहेत त्या एकदा डिस्कस करायला लावतात आणि त्याचा एक फ्लो चार्ट बनवायला लावतात. सेकंड जे आहे, the teacher tells the above group to discuss about the features of good writing, discuss some illustration and tells them to write these points and examples in their notebooks. सेम ग्रुपला फ्युचर्स ऑफ रायटिंग विषयी डिस्कस करायला लावून त्यांचे मेन जे पॉईंट्स आहेत एक्झाम्पल सहित लिहायला लावतात. द टीचर आस्क सम क्वेश्चन्स ऑन द टाइप्स ऑफ रायटिंग अँड ऑन अदर फंक्शन्स प्रिपेरिंग स्मॉल ग्रुप्स. टीचर काही क्वेश्चन्स जे आहेत ते टाइप्स ऑफ रायटिंग वरती विचारतात, त्यांचं फंक्शन्स एका स्मॉल ग्रुपला करायला लावतात. अरेंज अ ब्रेनस्टॉर्मिंग प्रोसेस अँड ॲट लिस्ट टेल्स द स्टुडंट टू राईट द इम्पॉर्टंट पॉईंट्स. एक ब्रेन स्टॉर्म जे लेक्चर आहे ती प्रोसेस ते विद्यार्थ्यांना सांगतात आणि त्याविषयी विद्यार्थ्यांना इम्पॉर्टंट पॉईंट्स लिहायला सांगतात. द टीचर मेक्स 10 ग्रुप्स ऑफ अ क्लास, गिव्स देम वन टॉपिक. फॉर एक्झाम्पल स्कूल गॅदरिंग, गिव्स 1 to 10 numbers to the groups. Tell the groups to discuss and write about the given topic. The topics should be given in a sequence. For example, for group number 1 paragraphs, group number 2 story, etc. टीचर 10 ग्रुप्स बनवतात एका क्लासचे आणि त्या क्लासला एकच सब्जेक्ट देतात की जसं की स्कूल गॅदरिंग, तर स्कूल गॅदरिंग वरती 1 to 10 आपण जे टाइप्स ऑफ रायटिंग बघितले, तर ग्रुप नंबर 1ला पॅराग्राफ मेकिंग, ग्रुप नंबर 2ला स्टोरी रायटिंग, असे 10 प्रकारचे 10 रायटिंग एकाच विषयावरती करायला लावतात. The teacher collects these 10 write-ups, give them subsequently to the next member of the group and tells the group to discuss about the feedback and write that on a paper. हे जे कलेक्ट केलेले राईटअप्स आहेत 10 प्रकारचे 10 ग्रुपने, तर त्यांना दुसऱ्या ग्रुपला देऊन त्यांचा फीडबॅक ते मागवतात आणि त्यांचा फीडबॅक एका कागदावरती लिहायला लावतात. द टीचर अगेन टेल्स द ग्रुप टू एडिट, मॉडिफाय, प्रेझेंट अँड डिस्प्ले देअर राईट अप इन द लँग्वेज लॅबोरेटरी. ही जे राईटअप्स आहेत त्यांना दुसरा ग्रुप एडिट, मॉडिफाय करून प्रेझेंट आणि डिस्प्ले करायला लावतात. तर अशा प्रकारे आपण रायटिंग प्रॅक्टिस ही करू शकतो आणि प्रोफिशियन्सी इन रायटिंग स्किल्सचा वापर आपण इंग्लिश लँग्वेजमध्ये. या चॅप्टर मध्ये तुम्हाला एखाद्या टाईप ऑफ रायटिंग विषयी शॉर्ट नोट लिहायला लावतील किंवा राईट युअर रिझ्युमे किंवा राईट युअर स्टोरी, राईट अ न्यूज, असं काहीतरी प्रकारचा एक 3 किंवा 4 मार्काचा एक क्वेश्चन तुम्हाला यावरती येऊ शकतो. लॉंग आन्सर टाईप वही या चॅप्टरमध्ये विचारले जाऊ शकतात. Then we will meet in another video, that is pedagogy of English part 2. The first unit will be discussed in another video. The name of the chapter is developing communication skill and writing skill.